संसदेपासून ग्रामपंचायतपर्यंत सर्व विधी सभेत शासनाने दिव्यांगांना सदस्यता द्यावी यासाठी कंधार येथील दिव्यांग कलावंताची राष्ट्रपतीला मागणी। भारतीय लोकशाही जगात विशालकाय आहे। लोकशाहीत सर्व जातनिहाय आरक्षण मंडल आयोगाने मिळवून दिले आहे, परंतु समाजात अपंग व्यक्ती आहे त्यांना केंद्र शासनाने दिव्यांग म्हणून नामकरण केले खरे, पण नुसते नामकरण करून दिव्यांग बंधूचा विकास होत नसतो, तर त्यांना प्रवाहात येण्यासाठी आरक्षण गरजेचे आहे। जर दिव्यांग व्यक्ती देशातील सर्व विधिसभेत सदस्य म्हणून निवडल्या गेल्यास दिव्यांगाची व्यथा पोटतिडकीने मांडेल व दिव्यांगाचे प्रश्न तातडीने सोडेल। यासाठी कंधार येथील हरवणारे दिव्यांग दत्तात्रय एमेकर यांनी आज दिनांक 2 डिसेंबर रोजी कंधार तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार आर्यन पाठक यांच्या मार्फत राष्ट्रपती महोदयांना निवेदनाद्वारे मागणी केली आहे। यावेळी सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव, व्यापारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। भारतीय लोकशाहीमध्ये सर्वांना प्रतिनिधित्व मिळते, कोणाला निवडणुकीतून मिळते किंवा कोणाला शासनाच्या वतीने मिळते। तसंच आमच्या अपंग बांधवाला दिल्ली ते गल्ली, संसदेपासून ग्रामपंचायतपर्यंत सदस्यत्व मिळालं पाहिजे, यासाठी जागतिक अपंग दिनाचं औचित्य साधून आज निवेदन नायब तहसीलदार दिलेलं आहे। काय त्याच्यामध्ये आहे की अपंग बांधवांना सदस्यत्व मिळाली पाहिजे। कुठं? संसदेपासून ते ग्रामपंचायत। राजकीय निवडणूक न लढवता डायरेक्ट स्वीकृत सदस्य किंवा विधान परिषदेत जसं निवड होती, कलावंत, साहित्यिक यांची निवड होती, मग अपंगांची का नाही, यासाठी मी अर्ज दिलेला।